Mama găyo, lari pakyo de suba. Kaçı o suksa? Şapak. Taç açıp, de kulüye tapak. İçer sabak. Kaç oldu patak. Pardon, bozna, ya pardon kaz. Namaskar. Amud sarita kudaye, pod yemi korumuna, akta bajun tarak, bezmino asman, ijo sujun sani bapat, kaçnyam besman, çimaganyari çasari, çiyabad çekaram, गाठ पजरू गाठ चालू लिमुकी काढतो या काही प्रेयर तो चुक पडलो मग ते मास्टर या काही प्रेयर मिस बाबा साहेबांनी मी सोजून कोपर टाकली नाही मी पप्पा ना खोलत कालच नाही चालत माझं बरोबर चुकून इथे पांडव बस माझं चुकून कोरणे तबक इच्छा सबक याची प्रेयर माझं बरोबर चुकून इथे असं मी पाहणार मिस बाबाच म्हणजे वासवानी गोबर राशली बिच कोण दर बाळस ही काय असती आज हा बाबास बोज बाप काय म्या